अलिबाग जिल्हा रुग्णालयातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे, जिथे एका 32 वर्षीय मातेचा प्रसूतीनंतर अवघ्या काहीच तासांमध्ये मृत्यू झाला। श्रीवर्धन येथील रहिवासी विवा विशाल दुर्गावले यांनी 11 मार्च रोजी पहाटे एका गोंडस बाळाला जन्म दिला होता। डॉक्टरांनी प्रसूती यशस्वी झाल्याचं सुरुवातीला सांगितलं, मात्र काही वेळातच त्यांना श्वसनाचा तीव्र त्रास जाणवू लागला। प्रकृती अचानक खालावल्यानं त्यांना तातडीने अतिदक्षता विभागात हलवण्यात आलं। दुर्दैवानं 12 मार्च रोजी सायंकाळी उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली। या दुःखद घटनेमुळे दुर्गावले कुटुंबावर आभाळ कोसळले असून नवजात बाळ जन्मताच आईच्या प्रेमाला पारखं झालंय। संतप्त नातेवाईकांनी आता रुग्णालयातील उपचारांबाबत गंभीर शंका उपस्थित केली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे। सध्या या प्रकरणी स्थानिक पोलीस चौकीत तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे। या घटनेनं रुग्णालय प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे।